नमस्कार, वैशालीच रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। पावसाळा सुरू झाला की वातावरणात बदल झाल्यामुळे सर्दी, खोकला, कफ होणे यासारखे त्रास सुरू होतात। तर यावर घरगुती उपाय म्हणून आज आपण एक काढा बनवतोय। तर हा काढा दोन पद्धतीने आज आपण करणार आहोत, कारण बऱ्याच मोठ्या व्यक्तींना चहा पिण्याची सवय असते। म्हणजे मोठ्या व्यक्तींसाठी जर तुम्ही करणार असाल तर यामध्ये थोडीशी चहा पावडर सुद्धा घालू शकता। तर लगेच आता हा कसा बनवायचा ते आपण पाहूया। इथे मी काही मसाले घेतले आहेत। तर सुरुवातीला आपण हे सगळे जिन्नस खलबत्त्यात घालून कुटून घेऊया। 1 इंच आलं घेतले, त्याचं साल काढून असे तुकडे करून घेतले आहेत। 2 दालचिनीचे तुकडे घेऊन त्याचे पण थोडेसे बारीक तुकडे केलेत, म्हणजे ते पटकन बारीक होतात। 2 वेलची घेतल्या आहेत, 4 लवंगा आणि 7 ते 8 काळी मिरी। हे सगळं आता आपल्याला थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे, याला फार बारीक करायचं नाही। आणि थोडंसं कुटून झाल्यावर आता यामध्ये ही तुळशीची पानं घालूया। तर साधारण 8 ते 10 तुळशीची पानं घेतली आहेत। तुळशीची पानं तुम्ही पाण्यात सुद्धा हाताने तोडून घालू शकता, पण अशी कुटून घेतली म्हणजे त्यातला रस व्यवस्थित निघतो। तर मी ही तशीच टाकली होती, थोडीशी हाताने तोडून घेते। इथे मी आता हे सगळे जिन्नस एकत्रित कुटून घेतलेत। अशा पद्धतीने थोडंसं याला जाडसरच ठेवलं आहे। काढा करण्यासाठी आता एका भांड्यामध्ये साधारण 3 कप पाणी घातलं आहे। जवळपास हे 400 ml पाणी आहे। याला आता एक चांगली उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये हे कुटून घेतलेले मसाले घालूया आणि घातल्यानंतर थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये मी ठेवली आहे। इथे मी आता साधारण 2 चमचे गवती चहा घेतला आहे, तो घालायचा आहे। गवती चहाच्या 2 मोठ्या काड्या घेऊन त्याला मी हाताने तोडून घेतलं होतं। सगळं मिक्स करून घेऊया आणि 3 ते 4 मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे आपण सगळे जिन्नस घातले आहेत त्याचा रस पाण्यामध्ये छान उतरतो। मीडियम फ्लेमवर मी याला आता 3 ते 4 मिनिट उकळून घेतलं आहे। पाणी थोडंसं आटलं आहे, कमी झालं आहे। 2 मोठे चमचे आता गूळ पावडर घालूया। तर माझ्याकडे इथे गूळ पावडर होती म्हणून मी गूळ पावडर घातली आहे। तुम्ही गूळ घातला किंवा साखर घातली तरी चालेल, मधही घालू शकता। पण जर मध घालायचा असेल तर मग चहा गाळून घेतल्यानंतर मध घाला। गूळ घातल्यानंतर जवळपास मी 1 मिनिटभर याला उकळून घेतलं आहे। गूळ पूर्णपणे आता विरघळलेला आहे। तर हा काढा आज आपण 2 पद्धतीने बनवतोय। तर त्यासाठी मी हे अर्ध मिश्रण आता बाजूला काढून ठेवतेय आणि या अर्ध्या मिश्रणात आता पाव छोटा चमचा चहा पावडर घालायची आहे। बऱ्याच मोठ्या व्यक्तींना चहा पिण्याची सवय असते, तर अशी थोडीशी चहा पावडर घालून सुद्धा तुम्ही हा काढा बनवू शकता। अर्धा मिनिटच याला उकळून घ्यायचं आहे, जास्त उकळायचं नाही। तर असा आपला आता हा गुणकारी चहा तयार आहे। अर्ध्या मिश्रणात मी पाव चमचा हळद घातली आहे। तर हळद ही सर्दी खोकल्यासाठी खूप चांगली असते, याला पण अर्धा मिनिटच उकळायचं आहे। तर अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही हा काढा बनवू शकता। गरमागरम हा काढा आता आपण कपामध्ये ओतून घेऊया आणि गरम गरमच हा प्यायचा, म्हणजे घसा छान शेकला जातो आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो। आमच्या घरी पावसाळ्यात सर्दी खोकला नसतानाही आम्ही हा चहा बनवतो। मसाल्यांचा हा ब्लॅक टी घरात सर्वांनाच खूप आवडतो, अगदी पिल्यानंतर मूड फ्रेश होतो। तर या काढ्यासाठी गूळ उत्तम आहेच, पण गूळ नसेल तर तुम्ही साखर घालू शकता किंवा मधही घालू शकता। आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे मध घालायचा असेल तर खाली कपात गाळून घेतल्यानंतर घाला। लहान मुलांना द्यायचा असेल तर सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात द्या। मोठ्या व्यक्तींनी हा काढा सकाळी अर्धा कप आणि संध्याकाळी अर्धा कप घेतला तरी चालतो। तर जरूर बनवून पहा आणि केल्यानंतर कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा। पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा।